नमस्कार मित्रांनो, विजय मराठी द बाइक्स अँड कार्स ब्लॉगर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे। माझं नाव विजय। मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण ग्लोबल एनकॅप क्रॅश टेस्टबद्दल जाणून घेणार आहोत। नुकतीच लॉन्च झालेली महिंद्रा थार ही गाडी क्रॅश टेस्ट करण्यात आलेली, कसा तिचा परफॉर्मन्स झाला क्रॅश टेस्टमध्ये याची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन देखील वाजवा। मित्रांनो, तुम्ही इंस्टाग्रामला मला मेसेज करू शकता। इंस्टाग्राम आयडी डिस्क्रिप्शनमध्ये दिले। मित्रांनो, ग्लोबल एनकॅप ही गाड्यांची क्रॅश टेस्ट करणारी कंपनी आहे। या कंपनीकडे जेवढे पण गाड्या लॉन्च केल्या जातात त्या गाड्यांची क्रॅश टेस्ट करण्यात येते आणि ती क्रॅश टेस्ट झाल्यानंतर कंपनी एक सेफ्टी कार रेटिंग प्रोव्हाइड करते। त्या कार रेटिंग मध्ये आपल्याला कळतं की गाडी किती सेफ आणि सुरक्षित कार आहे। मित्रांनो, नुकतीच लॉन्च झालेली महिंद्रा थार या गाडीची सुद्धा क्रॅश टेस्ट करण्यात आली। त्या क्रॅश टेस्टमध्ये गाडीचा स्पीड 64 km/h इतका होता आणि त्या मॉडेलमध्ये सेफ्टी फीचर बघितले तर ABS, ड्युअल एअरबॅग्स, फ्रंट सीट बेल्ट प्रोटेक्शनर यासारखे फीचर होते। त्यामध्ये मित्रांनो, महिंद्रा थारला ॲडल्टसाठी 5 आउट ऑफ 4 स्टार रेटिंग मिळालेली आहे आणि चाइल्ड ऑक्युपंटसाठी 5 आउट ऑफ 4 स्टार रेटिंग या कारला मिळालेली आहे। त्यामुळे मित्रांनो, महिंद्रा थार ही खूप चांगली गाडी आहे। नक्कीच आपण रिव्ह्यू करण्याचा प्रयत्न करणार आहोत लवकरच। आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा आणि कमेंट करा। भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये।